आणि आपण कर्नाटकात का आलोय? 102.48 पैसे. तर हा जो रोमर रौनक आहे तो कुठलेही रूल्स असे फॉलो करत नाही, त्यामुळे याचे ब्लॉग्स आपण पाहू नये ही माझी विनंती आहे. तर गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहात सगळे? तर तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे रविवार, तर आपण निघालेलो आहे आज हैदराबादच्या अलीकडे हुमनाबादपर्यंत जायचं आज. आणि आपण बाईकने नाही जात तर कारने चाललेलो आहे. तर चला तर पटकन तुम्हाला भेटतो. इथून आपल्याला हडपसरला हर्षद भाऊच्या घरी जायचं इथून. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आपण निघालेलो आहे सकाळ सकाळ हैदराबादच्या दिशेने. आपल्या सोबत आहेत खूप पहाटे आपण 4ला निघालेलो. 4ला आहे, 5 वाजले होते निघालो. तर सूर्यदेवाचं आगमन झालेलं आहे मस्त सकाळ सकाळ. आणि आपण ये आपण आलेलो आहे इंदापूर. तर इंदापूरच्या चौकात नवीन झालेलं आहे मालोजी भोसले. हां, मालोजी राजे भोसले केलं. हळूहळू काम चालू आहे बहुतेक इथं स्मारक बनते. सोलापूरला पावसाळा चालला आहे, पण पुण्यात अजून दुष्काळच आहे. बघू शकता गौतम चांगला पाऊस झाला आहे. हैदराबादचा टोल नाका पहिला, हैदराबादच्या रस्त्या सोलापूर क्रॉस करून आलेला आपण पुढे. नजदीक किले के पे नहीं, ये है नजदीक का किला. आणि राजा राणी धबधबा आहे पलीकडे. हे आहे बसव कल्याण. लाल माती कर्नाटकात आलेलो आपण. आणि आपण कर्नाटकात का आलोय? कार्टूनला सोडायला. आणि आहे यांच्या गावाला आलो आपण याला तोडायला. आणि यांचे भाजी आहेत याला दागिल नव्हतं. एक महिना झालं असं परेशान करून सोडले, आता वापस आलो सोडतोय. शॉर्टकट आता याला सोडून जायचं आपल्याला रिटर्न. जाताना आपल्याला अक्कलकोटला जायचं आहे. तर आता काय बोलू देणार नाही ती पुढे जाऊन बोल मला एवढं सोडून यायला. इथे का थांबला की घरी? चला बाय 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 बाय. पुणे 358 किलोमीटर आहे. ऑलरेडी 435 किलोमीटर चाललोय. नाचो नाचो. वाह क्या सीन है. अस्सल मराठी गाडी. 8 रुपये 30 पैसे सस्ता. हे दिसते का? महाराष्ट्र 830 rupees पेट्रोल चीपर अँड ती जलेबी वाली पण आहे खाली. डिझेल इज 8 rupees 30 पैसा सस्ता. 102.48 पैसे. मित्रो गुड मॉर्निंग. आता अक्कलकोट राहिले 90 किलोमीटर. तर आधी ते उमरगा बायपास घ्यायचा आपल्याला. उमरग्याला आलो आपण.
ओव्हरगेच्या पुढे गेले की मग हे करायचं अक्कलकोटसाठी लेफ्ट घ्यायचं. चालू केलं का? हां मंडळी आपण पोहोचलेलो आहे अक्कलकोटला श्री स्वामींच्या चरणी. तर मंडळी आपण 550 किलोमीटरचा प्रवास करून स्वामी समर्थांच्या चरणी पोहोचलेले आहोत. तर जाऊ दे समोर, तिथे लावला जाऊ दे समोर, इथं जागा आहे ना पार्किंगला लावू ना. तर हा जो रोमर रौनक आहे तो कुठलेही रूल्स असे फॉलो करत नाही, त्यामुळे याचे व्लॉग्स आपण पाहू नये ही माझी विनंती आहे. आणि मी चांगले चांगले नियम फॉलो करतो आणि सगळं करतो, त्याच्यामुळे तुम्ही माझा ब्लॉग नक्की बघा. मंडळी आपण आलेलो आहे तर पलीकडे तिथं गाडी लावली पार्किंग करून आता निघालेलो आपण. तर मंडळी मस्त झालं दर्शन स्वामी समर्थांचं. तर आता निघूया आपण रिटर्न पुण्यासाठी. दिवसभर गाडी चालवून 2 मिनिटात दर्शन थकावट जाणवत नाही, काय म्हणते त्याला. 550 किलोमीटर आम्ही गाडी चालवून ड्राईव्ह करून इथंपर्यंत आलो आहे. म्हणजे आमचा दुसरा एक काम होतं तेवढं करून दर्शनासाठी आलो. पण गेले 550 किलोमीटरमध्ये आम्हाला असं वाटत होतं की यार आता बस थांबू, कुठेतरी जास्त आहे ना, कुठेतरी थांबू. पण आता दर्शन घेतल्यानंतर एकदम फ्रेश वाटतंय. आता इथून आम्ही कंटिन्यू करतो पुढची जर्नी. तर मंडळी सोलापूर टू अक्कलकोट असला मस्त रस्ता झाला, चुम्मेश्वर रस्ता झाला. तुम्ही बघू शकता, एक नंबर. थोडं पण वायबल नाही गाडी, थोडं पण वायबल. 2-3 महिन्यापूर्वी आलो मी, तेव्हा थोडंसं रस्त्याचं काम चालू होतं, अजून म्हणजे छोटंच राहिलो. आता बघू शकता मी काय रस्ता झालाय राव, सुपर एकदम. तुम्हाला काय म्हणायचं असेल भाऊ एका एकच नंबर. थम्सअप, स्प्राईट, पेप्सी सगळं 90च्या स्पीडने गाडी चालली आहे. जास्त काही स्पीडने पण नाही, पण मस्त एकदम रोड झालेला आहे. सोलापूर ते अक्कलकोट किती किलोमीटर असेल रे? 30 किलोमीटर. 30 किलोमीटर 30 मिनिट. आणि पुणे टू सोलापूर आहे 250 किलोमीटर. हा, तर 250 आणि 30 4 तास लागतील. म्हणजे टोटल 4 तासात 300 किलोमीटर पकडा पुण्यापासून टोटल. हां, 300 किलोमीटरला 6 तास 5 तास तरी लागतील तुम्हाला नॉन स्टॉप जर आला. 5 तासात येऊन जात. मस्त दर्शन झालं. 15 मिनिटात तर आपण बाहेर पडले. एक नंबर दर्शन झालं. आणि तर आता आलेला आपला अक्कलकोटचा टोल नाका. आणि ह्या टोल नाका आपल्यासाठी मला काय म्हणते पैशासाठी पैसा वसूल टोल नाका. त्यामुळं नवीन पैसे द्या, नाही तर आपण दिलं नसतं चांगलं. तर मंडळी एक छोटासा ब्रेक घेतला होता टेंभुर्णीच्या पुढं. कसा वाटला एक मी टाईम लॅप्स सूर्यास्त झालेला आहे आणि त्याचा टाईम लॅप्स टाकलेला आहे. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता इथून 1-2-2.5 तासात पोहोचतो आपण पुण्याला. बाकी जेवण वगैरे करून म्हणजे 3 तास लागतील. तर असा होता आजचा ब्लॉग, थोडासा छोटा. आता आज रविवार होता तर असंच मग करायचं म्हणलं. तर कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि जे कोणी सबस्क्राईब करायला राहिले तर अजून प्लीज सबस्क्राईब करा. असेच भेटत राहू आपण नवीन ब्लॉग घेऊन. तोपर्यंत टाटा, बाय बाय, राम राम. तर मंडळ आपलं पुण्यामध्ये आलेलं आपण. तर हडपसरमध्ये आलं होतं. तर त्या हडपसरचं ब्रिज काम झालं होतं. तिथं हा एक मधला बार दिसतोय ना, तिथं हे केलं होतं
त्यांनी हाईट बार लावला होता, मोठ्या गाड्यासाठी प्रवेश नाही आपला, तर ट्रकवाल्यानं डायरेक्ट केलं हाईटचे बार जे काढून पूर्ण सोया इथं पडलेले आहेत आणि ट्रक पुढे निघून गेलेलं आहे आणि बाकी कारवरती थोडंसं नुकसान झालेलं आहे, बाकी जे कुणाला काय लागलेलं नाही बघू शकतो. पूर्ण भरलेला होता ट्रक, पूर्ण कॅबिन उडून गेलेला आहे. तर हे आहे हडपसर ब्रिजची कथा. लास्ट टाईम मागच्या ब्रिजला आपण धडकली होती गाडी, आता इथं पण झाली. तर लवकरात लवकर कोणी तर बघायला पाहिजे या ब्रिजकडे, नाहीतर असेच ॲक्सिडेंट होत राहणार आहे. ट्रकवाल्यांना माहीत नाहीत की वरती हाईटचं हे लावलेलं आहे. तर माझी विनंती आहे की एवढं लक्ष द्यायला पाहिजे एवढ्या ब्रिजकडं. सो बाय बाय.